गणेश हट धरला सिपाही दादा मेरी बात मान ले। अरे घर को जा, तुझे माँ बाप होगा उसको मेल काय को मरता है। अरे मी तुला अगोदर सांगून चुकलो आहे, माझ्या मागे कोणीच नाही। जा तुझ्या राजाला सांग की मी बहिणीचा विडा उचलण्यासाठी तयार आहे। अरे मरता है साले तो मर जा, मेरा कोण तू सगा साई लगता है मानता नहीं ना? नहीं। मरता है हो। अरे चल मेरे साथ में। चाल काय हरकत नाही, ये आगा ये सावकार वाला। जा सांग तुझ्या राजाला। सावकार बाळागा महाराजांचा विजय असो। काय रे बाबा? दादा सलाम आहे हो। काय झालं शहरात गेला? हो गाव में चले गया। आणि मगरी काय वाटलं? गेलो इने दांडोरा दिया। हा ए साला ए छोकरा मिल गया तो इने मेरा दांडोरा बंद कर दिया। शाबाश। ए बोलता है कि मैं सोता है और मैं तेरा पाहुना बनने वाला, ऐसा बोलता साला। त्याला समझ दे, काही समझ घाल त्याला। अरे मैंने बहुत समझ दिया हो, वो मानता नहीं। असं ना तुम समझ दो। कोण आपण? अहो नमस्कार। काय नमस्कार? अहो मी एक वनाचा वनवासी आहे। अरे तरी वनाचा वनवासी आहे, पण हा पहिलीचा वेळा काही तोंड लाल करायचं नाही। अहो मला सर्व काही कळतं, तोंड लाल करायचं नसतो तो, फक्त शरद जिंकण्यासाठी असतो। अरे हा पहिलीचा विडा आहे, ऐकत नाही। नाही ऐकत। सावकाराचा भी अपमान। अपमान आणि माझा भी अपमान। अरे ते माझे सासरे होतील, तू माझा साला होणार। अरे मी एवढा साला, मी तुझा साला आहे का रे? अरे बाबा होणार आहे आता। अरे तू माझं ऐकत नाही ना? नाही। अरे तू कधी जिवंत राहिला तर ही सावकार कन्याच काय, पण माझी स्वतःची बहीण मी तुला देऊन टाके। एवढा खारबाज मनुष्य आहे। अरे सकाळी उठून मी दाखवतो मग तुला माझा जिवंत देह। ऐकत नाही? नाही ऐकत। झोपतो पलंगावरती। चल लवकर चल माझ्या बरोबर। चल बाई इमल। कोण आहे रे? मी आहे एक नंबर तुमचा शिपाई। आशीर्वाद आहे का? आला रे काय आनंद? कारण तुमच्या सांगितल्यावरून गावात गेलो, गल्लोगल्लीने दांडोरा दिला। ओ दांडोरा देतानाच हा एक 9-10-11 वर्षाचा मुलगा आहे पा, हा मुलगा मला मिळाला, हा म्हणतो मी त्या पलंगावरती झोपतो। बर, पण याने माझा अपमान केला। तू कसा रे? सावकाराचा सुद्धा अपमान केला तुझा आणि माझा। आता तुम्ही समज द्या, जरी तुमचं ऐकून घेतलं, दिवसभर आता रात्रभर पलंगावरती झोपणार, दिवस निघल्यापर्यंत जिवंत राहिला तर बरं, नाही तर मरून जाणार। गरीबाचा मुलगा सैना ऐकत नाही तो। ऐकत नाही? नाही काय हरकत नाही, मग झोपू पलंगावरती। हा झोपू दे। चल माझ्या बरोबर। चल बाबा चल। हा पलंग टाकलेला आहे, या ठिकाणी झोपून जा। का हरकत नाही, मी झोपत असतो। झोप। ऐका बाई, हा तरुण मुलगा आहे, किती देखणा आहे, किती रूपाने, परंतु माझं 50च काय आहे, मला 52 गाड्या जादू येते। पण माझा नेहमीचा विचार, कितीक लोक आले ते ह्या ठिकाणी मरण पावले, एक पण वापस गेला नाही। पण हा पण आला आहे आणि पहिणीचा येडा उचलला आहे, पण काही हरकत नाही। पण मी आता मंत्र तयार करते आणि त्या मंत्राच्या जोराने सर्प काढते माझ्या नाकातून, नाकातून सर्प काढते म्हणजे हा याला डोस करणार, म्हणजे हा मरण पावणार। हा वा रे वा, मला आठवण आली आज, साधू महाराजांनी मला सांगितलंय, जागेगा तो पाएगा, सोएगा तो खोएगा, फक्त हा आखरी प्रश्न आहे। मी माझ्या देहातून जागा राहणार आणि डोळ्यातून झोपणार, परंतु मी झोपणार नाही, फक्त डोळ्यातून झोप असणार आणि देहातून जागा राहणार। झोपत असतो ह्या ठिकाणी मी। ऐका बाई, आता जादूचा मंत्र मारते, हे 3 खडे, त्या 3 खड्यांचे मी सर्प बनवते, 1, 2, 3। Thank you.
सर्प निघलाय या बाईच्या आणि आत मध्ये आलाय, परंतु साधू महाराजांनी माझ्याजवळ जादूची छडी दिले, हे छडी हातात घेतो आणि या सापाला मारत असतो मी। फक्त हे साप शेपटावरतीच उभा आहे, मला हात चावल्याशिवाय राहणार नाही, परंतु हे छडीने मी या सापाला मारत असतो। छडी फिरव्या कर कर ऐका बाई, दिवस निघालाय, चला बाई पाहत असते हा मुलगा मेलाय का जिवंत आहे, मेलाय का जिवंत आहे मी पाहते। अगो बाई, या ठिकाणी जो कमी सर्प काढला होता नाकातून, हा सर्प तो मेलेला आहे, म्हणजे या मुलाने सर्प मारला वाटत आणि हा जिवंत आहे या ठिकाणी। अगो बाया, शिपाई बाई साहेब काय करतो रे? काय नाही, झोपलो होतो। ए बाबा, अरे पळ पळ माझ्याकडे पळत येऊ। आलो आलो आलो। अरे पहा, हा तू काय पाहिलं का? काहीच नाही। जो काही माझा पन्न होता, मी पन्न कसा केला होता? कसा की रात्रभर माझ्या पंगावरती कोणी झोपणार आणि मी नाकातून सर्प काढणार आणि तू सर्प त्याला डोस करणार, डोस करणार तू मनुष्य मेला मेला, म्हणजे माझं पन्न संपूर्ण होणार। परंतु बाई, तो मनुष्य जिवंत आहे, जिवंत आहे आणि तू सर्प त्यांनी मारलाय। मग भाग्यवान बाई तुम्ही की तुम्हाला नवरा मिळाला, पण मला नवरा मिळालाच नाही। ए तू नवरा कर, अरे आत्तीजी मला बायको मिळाली नाही। आता तू असे कर, जा तुझ्या पाहुण्याला घेऊन ये। कोणाला पाहुणा? तो आता तो कोण जातीचा आहे आणि कोण जातीचा नाही, मी त्याला कसं काय पाहुणा म्हणू? म्हणजे तुला वाईट वाटते का? मी त्याला पाहुणा मिळणा म्हणणार नाही। अरे बाबा, अरे माझी पिताची तुझी कोण? आता तुमचे पिताजी या गाव नात्याने त्यांना म्हणतो मी काका। काका म्हणतो ना? हा मग काकाची मुलगी तुझी कोण रे नात्याने? अरे काकाची मुलगी आली माझी बहीण। बहिणीचा नवरा कोण रे? माझा साडू। ए अरे तुझी पाहुणी येतात? माझ्या पाहुणे लागतो का? हा बरं, मी जातो आणि त्यांना उठवतो। त्यांना म्हणा अहो पाहुणे चला उठा, माझी बहीण तुम्हाला बोलवते म्हणून। ठीक ठीक ठीक, जा लवकर। बरं जातो बरं बाई मी, जा लवकर जा। अहो झोपणारे? अरे बाबा मी झोपेल असताना मला का उठवतो तू? माझी जगमाराला उठवतो। अहो उठा। अरे बाबा मी झोपेल। अरे अरे शिपाई काल माझ्याकडे मी झोपेल यार, बाबा मला काय उठवतो? आता तुमचं लग्न होणार आहे। काय काय माझं लग्न होणार आहे? कारण जो आमच्या बाईचा पन्न होता ना, हो तो संपूर्ण झाला। तो संपूर्ण झालाय? कसा संपूर्ण झाला? तुम्ही जिवंत राहिले असं म्हणून तो संपूर्ण झालाय। साधू दोऱ्याची आली आठवण, साधू नाही भगवान आली परिस्थिती, जागे गाचो पाय गाचो ये गाचो खोय गा यालाच म्हणती म्हणती। वारे वा, हा शेवटचा प्रश्न सुद्धा मला आठवलाय आज। जागे गा तो पायेगा, खोये गा तो सोयेगा म्हणून येलाच म्हटलं गेलं आहे। या सर्पाला जर मी मारलं नसतं तर मी कवाचा मरून गेलो असतो, म्हणून याला म्हटलं गेलंय सोयेगा तो खोयेगा।
जागेगा तो पाहेगा। अहो तुम्ही काय बडबड लावली आहे? अहो काही नाही, मी आज ह्या जगात सर्वश्रेष्ठ झालोय साधू महाराजां। आता मी तुम्हाला बोलून काय दाखवू? जाऊ द्या, चला माझ्या बरोबर चला। बाई इमाल काय रे? आले माझे पाहुणा। आले का? त्यांना बसव रे खुर्चीवरती। खुर्चीवरती बसू? हा बसा बसा, खुर्चीवरती बसा। बाबाजींना बी पण बोलव। बाबाजी काय रे? मुलगी बोलवते तुमची। अरे बेटा विमल काय विचार तुझा? बाबा जो काही माझा पण होता ना तो आज संपूर्ण झालाय। केलेला पण हा तुझा संपूर्ण झाला। समोर पहा हे तुमची जाव आहे। हो बरोबर आहे। आता मी हातामध्ये माळा घेते आणि त्यांची गळ्यात टाकते। मला असं वाटतं कोणीतरी हा भाग्यवान पुरुष असायला पाहिजे। हो तर मी माळा घेते। ठीक आहे बरं, हातामध्ये माळा घेते त्यांच्या गळ्यात टाकत असते। काही हरकत नाही, लवकर टाइम करू नको। हो हो हो। ही टाकली गळ्यात माळा तुमच्या। अहो तुम्ही असं करा, एक एक नाव घेऊन घ्या। आता लग्न झालंय तुमचं। अरे बाबा मला नाव येत नाही। हो नाव घ्यावं लागतं। नाव घ्यावं लागतं? हो नाव घेऊन घ्या। अरे मग अगोदर तिच्या तिला सांग की तू नाव घे म्हण। बाई अगोदर तुम्ही नाव घेऊन घ्या। काय बोलला रे? अगोदर तुम्ही घ्या नाव। नाव घेऊ? हा का रे बाबा, मला नाव घेता येत नाही रे। अरे नाव घ्यावं लागतं बाई। जर नाव नाही घेतलं तर? आता एवढं मला सांगायला टाइम नाही, तुम्ही नाव घेऊन घ्या। असं का? बरं मी नाव घेते। ऐकून घ्या, केळीच्या पानावर साखरीचा शिरा। मला द्या ना बाई जरासा गोळा। किती येडा रे तू? काय तो काय खायाचा शिरा आहे का? मग खाली नाव आहे। नाव आहे? हो ठीक। केळीच्या पानावर साखरीचा शिरा कारी, त्यांचं नाव काय? आता त्यांचं नाव उसन खाटके असेल। अरे बाबा माझं नाव सत्यविजय आहे। त्यांचं नाव सत्यविजय आहे बाई। केळीच्या पानावर साखरीचा शिरा, सत्यविन च्या फेट्याला मोत्याचा तुरा। बाई ठीक ठीक ठीक, आता तुम्ही भी नाव घेऊन घ्या। अरे बाबा मी सुद्धा नाव घ्यायला पाहिजे। अरे सोन्याची सायकल, तिला चांदीचं सीट। हो अरे तिचं नाव काय रे? तिचं नाव झुमका भाकर। का रे? हो नालायका झुमका भाकर आहे का माझं नाव? आता मला माहिती आहे का मग तुमचं नाव? मग बाई मी तुमची मश्केरी केली। असं का? माझं नाव विमलताई। बाईचं नाव विमलताई आहे। विमलबाई आहे का? सोन्याची सायकल, तिला चांदीचं सीट। इमलला घेऊन जातो मी डबल सीट। अरे शिपाई बाई साहेब, एक काम कर, तुला लग्नाचे गाणे येतात ना? चल लग्नाचे गाणे म्हणून दाखव बरं। आता लग्नाचं गाणं येतं म्हणावं लागेल तुम्हाला। नवरा नवरी ग आता तुम्ही असं करा, तुमच्या घरी जा आणि आनंदाने संसार। हरकत नाही। अहो महाराज काय, मी कोणी भिकारी नसून मी सुद्धा एक सावकाराचा मुलगा आहे। सावकाराचा मुलगा म्हणजे राहण्याचं गाव कोणतं? अहो माझं राहण्याचं गाव कांतापूर शहर आहे। कांतापूर शहराचा धनपाल सावकार? धनपाल सावकार पिढीवाले, त्याला फार जग ओळखतय। त्याला त्यांचा आज एकुलते एक मुलगा, माझं नाव सत्य विजय आहे। असं ना, कारण की हा माझ्या मुलगीचा पन्ना होता, तो पन्ना अगदी सिद्धांतीच गेला। हो आता तुमचं लग्न झालं, तुम्ही प्रेमाने किंवा आनंदाने घरी जाऊ शकत आहे। काय हरकत नाही बाबा, आता माझं लग्न झालंय तर मी माझ्या पतीच्या घरी जाते। बाळसाहेब शिपाई, आता आम्ही नौकर चाकर तुम्हाला रवाना करण्याकरता नाही येतो। शिपाई बाई, माझ्या वडिलाकडे तुझे लक्ष असू दे रे। हो हो, माझं आता म्हणजे मी त्यांचा दत्तकच होणार आहे। तुम्ही काही चिंता करू नका, तुम्ही निघा। असं ना? हो बरं बाबाजी, मी येते। जाग जाग मुली सासरी, तू जाग दिल्या
जाग जाग मुली सासरी तू जाग दिल्या घरी आपल्या शहराजवळ आले, चल आपण वाड्यामध्ये जाणार, बाबांना आपण आरोळी मारणार. अरे शिपाई मालिक, अरे बाळ होता माझा सत्यविजय, कारण या पैसा करता नाही. मी त्याला घराच्या बाहेर काढून दिल्यानंतर आता वय माझं जास्त झालं मला दिसत पण नाही. ठीक, तुमचा विचार कराव काय काही मला तुम्हाला दिसत नाही. बाईसाहेब, बाईसाहेब ही मरण पावली. बरोबर आहे, आता तुम्ही या ठिकाणी थांबा, मी तारापुराला जातो. आणि जी सुशीला ताई आहे म्हणजे माझी मुलगी, कारण 7-9 एक मुलगी आणि एकच मुलगा होता. बरोबर आहे, मुलगा तर घराच्या बाहेर तुम्ही काढून दिला, कुठे गेला आणि काय गेला त्याचा काही तपासच नाही. मग आता तुमची मुलगी म्हणजे तारापुराला दिली आहे, मी तारापुराला जातो आणि तुमच्या मुलीला घेऊन येतो. काय हरकत नाही, धा बरं लवकर. थांबा, अहो ताई. कोण आहे? मी एक नंबर शिपाई आहे तुमचा. अरे हा, तू माझ्याकडे का आलास? अहो, तुमच्या वडिलांची तब्येत ठीक नाही. हो, वडिलांची तब्येत ठीक नाही. हा चल मग, मला तर यावंच लागेल. आता तुमचे जे भाऊ होते, माझा भाऊ पैसा करताना तुमच्या वडिलांनी कुठे काढून दिला त्याचा पत्ता नाही, तर तुम्ही माझ्या बरोबर चला, चला लवकर. चल तू पुढे चल, मी तुझ्या बाबा मागे येते. अहो बाबासाहेब. काय रे, घेऊन आलो तुमच्या मुलगी का? माझी मुलगी. नमस्कार बाबा. अरे बेटा. बाबा, आता माझी आई ही सुद्धा मरण पावली. बरोबर आहे, माझा भाऊ सत्यविजय हा कुणीकडे गेला त्याचा तपास नाही. तर आता हा एवढा पैसा हा सर्व माझाच आहे ना. काही हरकत नाही बेटा, आता याला घेणार कोण आणि त्या मालक होईल कोण? हो बरोबर आहे, माझ्याशिवाय कोण आहे? नाही बरोबर आहे बाबा, आता सुद्धा तुमचं मरण जवळ आलेलं आहे. तर आता तुम्ही एक काम करा. काय? तुम्ही काशी तीर्थाला निघून जा. हा, आणि हा पैसा आहे, हे घर आहे, हा सावकारकीचा वाडा आहे, हे सर्व माझ्या स्वाधीन करा आणि तुम्ही काशी तीर्थाला निघून जा. बरं, काय हरकत नाही, मी दादा असतो. अहो नमस्कार बाबा. अरे भाट. अरे शिपाई. नमस्कार. अरे अरे, तुम्हाला काय माहिती, तुमचा मुलगा आला, मुलगा आला. अहो नमस्कार शिपाई. नमस्कार. नमस्कार सत्यविजय. अहो नमस्कार ताई. अरे सत्यविजय. ताई, मला वाटलं होत की हा नालायक मेला, पण हा पुन्हा जिवंत होऊन माझ्या बापाच्याच घरी आला. हा खरोखर पैशाचा हिस्सा घेतल्याशिवाय राहणार नाही. पण असू द्या, कितीही केलं तर माझ्या पाठीचा भाऊ आहे. हा माझ्या घरी आला, मी याला जेवण दिलं नाही, याला पाणी दिलं नाही, तर मी जाते आणि याच्याजवळ चुकीची क्षमा मागते. ए ताई. दादा. सत्यविजय. ताई, जी काय माझ्याकडून चूक घडली त्याबद्दल मी तुझ्याजवळ माफी मागते दादा, मला माफ करे दादा. ए ताई, तू काय येड्यावानी करते ताई, तू माझ्यापेक्षा वडील आहे आणि तू एक लहान भावाचं माफी मागते ताई. तू माझी बहीण आहे किती केलं तरी, एका आईच्या कुशीतून आपण जन्म घेतला आहे. मला माफ कर दादा,
ए ताई तुला माप आहे। काशी यात्रेवर जायचं काय हरकत नाही बाबा, ही बहीण आहे आणि तू भाऊ आहे। हो बाबा। ए ताई दादा, आजपासून सावकारकीचा व्यवहार तुझ्या जवळ आहे।
आणि या सावकार वाड्याचा मालक तूच आहे, मी सुद्धा माझ्या सासरी जाते. हो ताई काय हरकत नाही. सत्यविजय केला गादी स्थापन. सत्यविजय केला गादी स्थापन. होय तू लावणी झाली संपूर्ण. लावणी गेली त्या सीताराम पाटलान घोडगाव त्याचे ठिकाण सुमारुणी दत्ताजी. सत्यविजय तू त्याला काही मागणं तो देणार नाही. तो काही मला देऊ शकणार नाही कारण तो देशावरती फिरत होता. हा एक साधूच्या सवालावरून कारण तो सत्य बोलणार आणि सत्य चालणार आहे. हो बरोबर आहे. सत्याची त्याने पायरी टिकून ठेवणारा मनुष्य तो देशावरती गेला. तो आता वापिस आला म्हणजे आज सावकारकीचा इवारात पासून त्याच्या ताब्यात. त्याच्या स्वाधीन. मला एकच मागायचं आहे. काय रे? की मला मरेपर्यंत त्याच्या हातात खाली म्हणजे नोकरी मिळायला. काही हरकत नाही कारण त्याला सुद्धा एक नोकर लागणारच आहे. हो आणि एकट्याने कुठे हा सावकार वाला चालणार आहे काय? ठीक. म्हणून मी जात असतो माझ्या त्याच्याजवळ राहायचं. हो कोणत्या गोष्टीची काळजी फिकर करायची नाही. ठीक. अरे जा बाबा जा. सत्यविजय बोला. बरं मी माझ्या घरी जात असतो. जा बाबा. मावली गुरु मावली आमची ज्ञानेश्वर.